नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे ए के मॅथ्स अकॅडमीमध्ये. मित्रांनो, गुणाकाराच्या सोप्या पद्धती पाहणार आहोत आपण. त्यापैकी एक पद्धत पाहणार आहोत. जर कोणत्या संख्येच्या एकक स्थानांची बेरीज म्हणजे यांच्या एकक स्थानांची बेरीज 10 येत असेल आणि समोरचे दोन्ही संख्या सारख्या असतील, त्यांचा गुणाकार कसा करायचा पहा. जर दोन्ही संख्याची बेरीज 10 येते, पहिल्या दोन्हीचा गुणाकार करून घ्या. 7 त्रिक 21 आणि दिलेल्या दोन्ही संख्या समोरच्या सारख्या आहेत, त्यामुळे त्याला त्यांच्या पुढच्या संख्येनं म्हणजे 2च्या पुढची संख्या 3, या संख्येला 3 ने गुणा. 3 दोन्ही 6 झालं आपलं उत्तर. त्यानंतर 8 आणि 2 10 होतात. परत या दोघांचा गुणाकार करा. 8 दोन्ही 16 आणि या 4ला त्याच्या पुढच्या संख्येनं म्हणजे 5 ने गुणा. 4 पंचे 20 हे झालं याचं उत्तर. त्याच्यानंतर 6 चोक 24 आणि याला याच्या पुढच्या संख्येनं म्हणजे 7 ती 8 56 हे झालं याचं उत्तर. त्याचप्रकारे याचंही सारखेच 8 एक 9 एक 9 तर 0 9 आणि 8 8 9 72 हे झालं आपला आन्सर. तर गुणाकाराची ही सोपी पद्धत आहे मित्रांनो. अशाच प्रकारे आणखी अजून भरपूर ट्रिक्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.